नमस्कार, मी भाग्यश्री। नुकतीच मी आणि माझ्या कुटुंबाने स्टॅच्यू ऑफ युनिटी या ठिकाणाला भेट दिली। त्या ठिकाणी मला आलेला अनुभव व मला माहिती असलेली थोडक्यात माहिती मी आज तुम्हाला सांगणार आहे। याशिवाय इथे कसे यायचे हे देखील सांगणार आहे। स्टॅच्यू ऑफ युनिटी, एकतेचा पुतळा, जो भारताचे स्वातंत्र्य चळवळीचे नेते सरदार वल्लभभाई पटेल यांचा आहे। भारतातील गुजरातच्या राजपिपळा या शहराजवळ नर्मदा धरणावरील साधू बेटावर उभारलेला आहे। इथे तुम्ही बाय रोड येऊ शकतात, बसने देखील येऊ शकतात किंवा विमानाने येणार असाल तर वडोदरा विमानतळावरून तुम्हाला बसची सोय आहे। अहमदाबादपासून 200 किलोमीटर तर मुंबईपासून 450 किलोमीटर अंतरावरती आहे। तुम्ही जर ट्रेनने येणार असाल तर दादर एकता नगर ही ट्रेन आहे। या ठिकाणाला म्हणजे स्टॅच्यू ऑफ युनिटीला येण्यासाठी एक ऑनलाईन ॲप आहे, ज्याच्यावरून तुम्ही आपलं तिकीट काढू शकतात। त्या ॲपची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे। हे ठिकाण सोमवारचे बंद असतं, तर इतर वेळी सकाळी 9 ते संध्याकाळी 6 पर्यंतचा असा टायमिंग आहे। तुम्ही जर बाय रोड येत असाल तर स्टॅच्यू ऑफ युनिटीला आल्यानंतर गाडी पार्किंगची सोय आहे आणि तिथून पुढे तुम्हाला फ्रीमध्ये बस सेवा आहे, ज्याचे तिकीट ऑलरेडी आपल्या एंट्रीमध्येच इन्क्लूड आहे। आम्ही ऑनलाईन तिकीट काढून घेतलेलं होतं, ज्याची किंमत होती 380 रुपये। 380मध्ये व्ह्यूविंग गॅलरी सकट हे तिकीट काढलं होतं। हे तिकीट बुक करताना प्रोजेक्ट मॅपिंग असं तुम्हाला एक ऑप्शन दिसेल, त्याच्यावर आठवणीने क्लिक करा। तुम्ही जर याच्यावर क्लिक केलं तर तिथे होणारा संध्याकाळी 7 ते 7:30चा लेझर शो हा तुम्हाला आरामात बसून बघायला मिळेल। बसून बघायला याकरता की तिथे फक्त 1200 लोकांची व्यवस्था केलेली आहे। तुम्ही जर याच्यावर क्लिक केलेलं असेल तर इथे तुम्हाला हा शो बसून बघायला मिळेल। खरं तर हा शो पूर्णपणे फ्री आहे, पण तुम्हाला इथे आरामात बसून बघायचं असेल तर या ऑप्शनवर आठवणीने क्लिक करा। क्लिक केलेलं नसेल तरी बघायला मिळेल। बाहेर असे बैठक लोक खालती पेपर वगैरे घालून, रुमाल वगैरे घालून खाली बसून बघतात, तसं तुम्ही तो शो बघू शकतात। तो शो अतिशय छान आणि बघण्यासारखा आहे। त्याचा एक मी वेगळा व्हिडिओ करून टाकणार आहे। अशा प्रकारे सर्व चेकिंग वगैरे करून तिकीट वगैरे चेक करून आपण आतमध्ये आलेलो आहोत। या स्मारकाचे उद्घाटन 31 ऑक्टोबर 2019 रोजी पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी यांच्या हस्ते लोकार्पण झालं। या स्मारकाची उंची तब्बल 182 मीटर अशी आहे। यासाठी सुमारे 1,69,000 गावातील शेतकऱ्यांनी 135 मेट्रिक टन लोखंड दान केले, ज्याचाच वापर करून हा पुतळा उभारला गेला। सुमारे 33 महिन्यांचा कालावधी लागला। चीनमधील 128 मीटर उंचीची बुद्धांची प्रतिमा तयार करण्यासाठी 11 वर्ष लागली होती, परंतु स्टॅच्यू ऑफ युनिटी बनवण्यासाठी 33 महिन्यांचा कालावधी लागला आहे ना अभिमानास्पद। हा स्टॅच्यू नुसताच उभारला नसून तो इतका मजबूत बांधलेला आहे की 6.5 रेक्टर स्केलचा भूकंप आला तरी हा डगमगणार नाही। 180 किलोमीटरपर्यंतचा वाऱ्याचा वेग न डगमगता झेलू शकेल इतका मजबूत आहे। आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की इतक्या या मजबूत पुतळ्याचे डिझाईन कोणी तयार केलं असेल, तर पद्मश्री पुरस्कार विजेते राम सुतार यांनी या प्रतिमेचे डिझाईन तयार केले आहे, जे मूळचे धुळ्याचे आहे। इथे येण्यासाठी तुम्ही 180 रुपयाचे तिकीट म्हणजे एंट्री तिकीट जर काढले तर आजूबाजूचा परिसर स्टॅच्यू तुम्हाला बघता येईल, पण 380 रुपयाचे म्हणजेच व्ह्यूविंग गॅलरीचे तिकीट काढले तर तुम्हाला सरदार वल्लभभाई पटेलांच्या स्टॅच्यूच्या छातीपर्यंतचा लिफ्टपर्यंतचा प्रवास अनुभवता येईल आणि तिथून वरतून तुम्हाला सरदार सरोवर देखील बघता येईल, ज्याचे तिकीट आम्ही काढलेले होते। या प्रतिमेच्या पायथ्याशीच एक संग्रहालय आहे, जिथे आता आपण येऊन पोचलेलो आहोत। या संग्रहालयामध्ये एकाच वेळी 200 पर्यटक जाऊ शकतात, इतकं व्यवस्थित मोठं हे बांधलेलं आहे। या संग्रहालयामध्ये तुम्हाला सरदार वल्लभभाई पटेलांचा इतिहास वाचायला मिळेल, जो फक्त लिहिलेला नाही आहे, तर तिथे स्क्रीन देखील चालू आहेत, जिथे तुम्हाला फिल्म बघता येईल। या ठिकाणी एक नाही तो 2 लिफ्ट आहेत। पुतळ्याच्या पायापासून वरती पोहोचण्यासाठी हाय स्पीड लिफ्टची सुविधा आहे। या लिफ्टमधून 40 सेकंदात 400 फुटावर तुम्ही पोहोचू शकतात। या लिफ्टमध्ये तुम्ही बघाल स्टॅच्यू कसा उभारलेला आहे, अगदी बारकाईने दाखवलेला आहे।
अशा प्रकारे आपण 125 मीटर उंचीवर आलेलो आहोत, जिथून आपल्याला सरदार सरोवर दिसत आहे। आता हा जो भाग दिसतो आहे तो आहे सरदार वल्लभभाई पटेलांचा जॅकेटच्या इकडचा भाग। हे बघा, ही जी जाळी दिसते ना, तिथे आहोत आपण। स्टॅच्यू ऑफ युनिटीला यायचा विचार करत असाल तर फक्त 1 दिवसाची नाही तर 2 दिवसाची सुट्टी तर नक्कीच हवे, कारण फक्त स्टॅच्यू ऑफ युनिटीच नाही तर इथे मेज गार्डन आहे, जंगल सफारी आहे, बटरफ्लाय गार्डन आहे, आणखीन बरंचसं काही बघण्यासारखे आहे, ज्याच्यासाठी तुमच्या हातात 2 दिवस तर पाहिजेच पाहिजे। इथे येताना तुम्ही कम्फर्टेबल शूज घाला, कॅप किंवा स्कार्फ ठेवा, कारण हा सगळा परिसर बघायचा असेल तर खूप चालायचं आहे, चालायची तयारी ठेवा। खाण्यापिण्याची सोय इथे आहेच आहे, याशिवाय पाण्याची सोय देखील आहे, पाण्याची बाटली स्वतःजवळ ठेवा, ठिकठिकाणी तुम्हाला भरून देखील ती घेता येईल। ज्याची तिकीट्स प्रत्येकाचे वेगवेगळे चार्जेस आहेत, जे तुम्हाला ऑनलाईन दिसेल। तर मग कसं वाटलं आजचं ठिकाण असं अजिबात आज विचारणार नाही, कारण माझी खात्री आहे आजचं ठिकाण हे तुम्हाला नक्की आवडलं असेल आणि तुम्ही आज स्वतः ठिकाणाला नक्की भेट द्या। 2 दिवस देखील कमी पडतील असं वाटेल तुम्हाला।
आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे मी जे व्हिडिओ अपलोड करेल ते तुम्हाला नोटिफिकेशन येईल. थँक्यू.